हॅलो फ्रेंड्स, एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता सकाळचे 10 वाजले आणि आमची सकाळची सर्व कामे आवरून झाली आणि उपवास होता. म्हणजे उद्या दसरा आहे. सो ज्यांचं उठता असतं नवरात्र असतं त्यांनी एक दिवस अगोदर धरावं लागतं. पण काल अष्टमी होती आणि होम होतं, तर आम्ही उपवास सकाळपासूनच धरला आहे. म्हणजे 2.5 दिवसाचं नवरात्र होईल. सो आज पण मला उपवास आहे आणि आज सोमवार पण आहे. मग मी आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे रेसिपी आपली नॉर्मलच आहे, म्हणजे साबुदाण्याची खिचडी. पण साबुदाण्याची खिचडी आपण बनवतो, मी आज उकडलेले बटाट्याचे बनवणार आहे. शक्यतो मी चिरून बटाट्याचीच बनवते, म्हणजे बारीक फोड करून कच्चे बटाटे परतून घेते तशी. पण सो आज मम्मीला उकडेल बटाट्याची आवडती, सो मी तिच्यासाठी उकडेल बटाट्याचे बनवणार आहे. भरपूर वेळ आपण ट्राय करतो खिचडी बनवण्याची, पण काय होतं, कधी ती चिकट होती किंवा ती करपते, म्हणजे असे डाग धरते. पण साबुदाणा जर आपण अगोदर भिजू घातलेला असला रात्री, तर आपली खिचडी एक अतिशय सुटसुटीत आणि अतिशय छान होते. तर तुमच्यापैकी कोणी कोणी आज नवरात्राचे उपवास धरले आहे. काहींचं 9 दिवसाचं असतं, ते उद्या सोडतील दसऱ्याच्या दिवशी. पण मग ज्यांचं उठता वाजता नवरात्र असतं ते देवी घट्टी वाजत्या त्या दिवशी धरत्या आणि आदल्या दिवशी एक धरतात. सो मी पण आज धरले. चला तर मग आपली रेसिपी स्टार्ट करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी शक्यतो साबुदाणा हा रात्रीच भिजू घालायचा, कारण रात्री भिजू घातला तो अतिशय छान प्रकारे भिजतो. हे बघा, मी रात्रीच भिजू घातलेला होता, तुम्ही आत्ता बघितलंच असेल तो किती छान प्रकारे भिजला आहे. आणि या ठिकाणी शेंगदाणे बारीक करून घेतले मिक्सरमध्ये, जास्त पण बारीक नाही केले आणि जास्त पण जाड नाही ठेवले. शेंगदाण्याचं प्रमाण हे साबुदाण्यापेक्षा कमी घ्यायचं, म्हणजे 2 वाटी जर साबुदाणा घेतला तर त्यासाठी 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे, किंवा प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर मी हे सर्व बटाटे उकडून घेतलेले होते सर्वप्रथम, आणि ते सोलून त्याच्या बारीक खापा करून सो सर्वप्रथम कढईमध्ये 3 चमचे तेल टाकलं आहे, आणि जो मी मिरच्या बारीक करून घेतलेला होता, म्हणजे मसाला काढलेला होता, तो त्यामध्ये टाकून छानसा परतून घेतला आहे. म्हणजे असं थोडासा तांबूस रंग येईपर्यंत परतवलं, जास्त डागला असं नाही केला. आणि साबुदाण्यासोबत आमटी देखील बनवलेली होती शेंगदाण्याची. त्या आमटीमध्ये थोडासे बटाटे आणि थोडा साबुदाणा टाकायचा, कारण आमटीला छान टेस्ट पण येते आणि आमटी घट्ट पण होते यामुळे. तर हे बघा, मी साबुदाणा आणि थोडेसे बटाटे पण टाकलेले होते. हे बघा, आता माझा मसाला देखील छान परतला आहे, म्हणजे मिरच्या छान परतल्या. मिरच्यांमध्ये मी थोडेसे शेंगदाणे घातले होते, कारण मिरच्या चांगल्या बारीक निघाव्यामुळं. कारण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये एवढ्या मिरच्या निघल्या नसत्या, मिरच्या थोड्याच काढायच्या होत्या, किंवा चिरून पण टाकू शकता. पण चिरून टाकलं तर त्या आपण खायच्या वेळेस बाजूला काढून टाकतो. सो अशा जर मिक्सरमधून काढल्या तर त्या आपण खातो, आणि साबुदाण्याची टेस्ट पण छानच लागते. तो साबुदाणा अगोदर मोकळा करून घेते. तो रात्रीच भिजलेला होता, त्यामुळे मोकळा व्हायला पण तो पटकन मोकळा झाला. तर हे बघा, छान मोकळा झाला आहे. मिरच्या परतून घेतल्यानंतर त्यामध्ये तो साबुदाणा टाकला आहे आणि एकदा मिक्स करून घेऊ. आणि शेंगदाण्याचं कूट घालण्याच्या अगोदर मी साबुदाणा एकदा छान मिक्स करून घेतला मिरच्यांसोबत, आणि त्यानंतर त्यावरून साबुदाण्याचा कूट घालणार आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये साबुदाण्याचा कूट घालते आणि परत एकदा छान प्रकारे मिक्स करून घेते. साबुदाण्याचा कूट हा मी माझ्या अंदाजानुसार घातला आहे, म्हणजे कमी जास्त तुम्ही करू पण शकता. मला जास्त पण नाही आवडत आणि जास्त कमी पण नाही, त्यामुळे हे बघा असा घातला आहे. आणि आता यावर 5 मिनिट झाकण ठेवूया आणि त्याची वाफ दाबून घेऊया. आणि वाफ दाबायच्या वेळेस गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा, जास्त फुल गॅसवर नाही साबुदाणा परतायचा, कारण तो पटकन डाग धरतो आणि करपतो पण. आमटीला पण कट आलेली होती, म्हणजे आमटी उकळलेली होती. आता यामध्ये चवीनुसार आधी मीठ ॲड केलं आणि मग नंतर झाकण ठेवलं होतं. तर मीठ तुम्ही म्हणजे पूर्ण परतत आल्यावर पण टाकू शकता, किंवा मिरच्यांमध्ये पण टाकू शकता, पण मी मीठ नंतरच टाकते शक्यतो. आणि भाजीला पण मी मीठ उकळीमध्येच टाकते, कारण मीठ अगोदर नाही टाकत. आणि आता मीडियम फ्लेम केला आणि साबुदाण्यावर झाकण ठेवलं आहे. ते 5 ते 7 मिनटानंतर ते झाकून काढून घेतलं आहे. आणि बघा, साबुदाणा छान परतला होता. आता चिरलेले ते बटाटे होते ते त्यामध्ये टाकले आणि परत छान परतून घेतला आहे. काही ठिकाणी साबुदाण्यामध्ये जिरे आणि कोथिंबीर पण घालतात, पण आम्ही नाही घालत. सो तुम्ही तुमच्याकडे घालत असाल तर जिरे आणि कोथिंबीर पण घालू शकता, कारण त्यांनी खूप छान टेस्ट येते. तर हे बघा, आपला छानसा साबुदाणा आणि त्यासोबत केलेली आमटी तयार आहे. चला मग अगोदर सर्वप्रथम देवीला नैवेद्य दाखवून घेऊ आणि मगच आपण खाऊ. तरी बघा, आमचे घट किती छान उतरले, म्हणजे ते घटातील धणे किती छान उतरले बघा. खूप मोठे मोठे पण झाले.
तर काही ठिकाणी उतरत नाही, पण मग आमचे यावर्षी खूप छान उतरले. असं प्रत्येक वर्षीच उतरतात. आणि आज माळ घातलेली होती बेलाची, कारण आज सोमवार होता. सो बेलाच्या पानांची आज माळ घातलेली होती. आणि इकडं प्रणवचा धिंगाणा चालला होता. सोबत खेळतोय का? हत्तीला चपाती दे खायला, दे खायला त्याला म्हणा खाय चपाती. चपाती खाय. तो हत्ती कोणी तोडला? कोणी तोडला? कोणी तोडला? हे बघा, हत्ती आणलेला होता, त्याने त्याचे दोन्ही चाकं खोलून ठेवले. आणि या ठिकाणी ना असा काचीचा बॉल होता आणि त्यात थर्मोकॉलचे छोटे छोटे बॉल होते, त्याने पूर्ण खराब करून टाकलंय. ना आता मुलींसोबत खेळतोय. त्याला ना खेळण्यासाठी मुलीच लागते, एकट्याला करमतच नाही. एकटा जर असलं खूप परेशान करतो. डोळे कुठे तुझे? मी खेळता खेळता थोडंसं काही नवीन गोष्टी लर्न करायला पण शिकवते, म्हणजे नाक कान डोळे ओळखण्यास किंवा 1 2 1 2 3 बोलते. म्हणजे कान कुठे आहे तुझे? कान तिथे आहे कान. आणि डोळे कुठे आहे तुझे? ते डोले. आणि त्याला काय म्हणायचं? आईज. तर कशी वाटली मग तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल, साबुदाणा देखील अतिशय सुटसुटीत झालेला होता, तुम्ही तो बघितलाच. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असंच सपोर्ट करत राहा. तोपर्यंत बाय. पुन्हा भेटूया एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये.